सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। राजकोट दुर्घटना प्रकरणी पुन्हा एकदा आमदार निलेश राणेंनी माजी आमदार वैभव नाईक यांना जबाबदार धरलाय। वैभव नाईक अख्खा महाराष्ट्र तुम्हाला मारायला आला असता, मात्र तत्कालीन पालकमंत्री रवींद्र चव्हाणांनी तुम्हाला वाचवलंय, असे गंभीर आरोप त्यांनी पुन्हा एकदा केले। पाहुयात या प्रकरणी काय म्हणालेत आमदार निलेश राणे। राजकोटची घटना जेव्हा घडली, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जेव्हा पडला, अख्खा महाराष्ट्र तुमच्यावर थुकला असता, तुम्ही महाराजांचा पुतळा पाडला, त्याच्यामध्ये तुमचा हात होता, हे मी सभागृहात देखील सांगितलेलं आहे। पण तेव्हा पालकमंत्री हे सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब होते। ती इन्क्वायरी कधी बसली नाही, नाहीतर अख्खा महाराष्ट्र तुम्हाला मारायला निघाला असता, तुम्हाला महाराष्ट्रात राहण्याची जागा मिळाली नसती। हे तुमचे पराक्रम आमदार असतानाचे। दुसरा पराक्रम काय की कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे घ्यायचे आणि त्या गणपतीच्या पिशव्या जे आपण देतो ते कॉन्ट्रॅक्टरच्या पिशव्या घेऊन तुम्ही लोकांना वाटता, पेमेंट कॉन्ट्रॅक्टरचं। आणि नंतर कधी अतिवृष्टी आली, कधी वादळ आलं आमच्या कोकणात किंवा जिल्ह्यामध्ये, तर ह्यांची वैभव नाईक यांची ताडपत्रीची कंपनी आहे, ती महागात ताडपत्री देतात लोकांना। कोणाचं घर पडलं, काय नुकसान झालं, तुम्ही समाज कार्य करणारी लोक ना, मग महागात ताडपत्री का विकता लोकांना? आणि जेव्हा त्यांना कळलं आता माणूस संकटात आहे, तेव्हाच ह्यांचे ताडपत्रीचे रेट वाढतात। हे असे लोक आपल्या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये 10-10 वर्ष आमदार होऊन गेले। मला आश्चर्य या गोष्टीचं। सभागृहामध्ये वैभवजी, जे मी 1-1.5 वर्षात केलं, तुम्ही मागच्या 10 वर्षामध्ये तुम्ही तसा कामकाज करून दाखवा, किंवा मला दाखवा तुम्ही केलेला। सभागृहामध्ये दाखवा, सभागृहाच्या बाहेर दाखवा, एवढी विकास कामं मी मागच्या 10 वर्षामध्ये आणली। चॅलेंज आहे माझा तुम्हाला, विकासावर बोला। चांगल्या कुठल्या गोष्टी, हिंदू धर्माला पोषक काय आहे, हिंदू धर्म वाढेल कसा, तो संरक्षण त्याला कसं मिळेल, ह्याच्यासाठी प्रयत्न करा।